श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे म्हणजे तुमच्या नशिबामध्ये काहीतरी मोठा चमत्कार घडणार आहे आहे आज आज तुमचे नशीब बदलणार आम्ही तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थांचा एक चमत्कारिक मंत्र घेऊन आलेलो आहोत आणि हा मंत्र तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणणार आहे प्रिय भक्तांनो आजचा हा मंत्र तुम्ही पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने ऐका आज जर तुम्ही या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा त्याहून जास्त एक हजार आठ वेळा हा मंत्र ऐकला तर तुमच्या सोबत काय चमत्कार होतो ते तुम्ही स्वतःच पाहाल प्रिय भक्तांनो आयुष्यात चमत्कार सतत होत नसतात त्यामुळे आजचा क्षण गमावू नका अनेक वेळा तुमच्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत तुमची स्वप्ने तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत आतापर्यंत ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत होता तो क्षण आता आला आहे आता चमत्काराची सुरुवात होणार आहे त्यामुळे या चालू क्षणाला या मंत्राकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका आता या चालू क्षणाला हा मंत्र ऐकत राहा या मंत्राचा जप केल्याने सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल आणि या प्रवाहामुळे तुमच्या आयुष्यात चमत्कार होतील तुम्ही ही सध्या गरीबी भोगत असाल तर तुमची स्वप्ने पूर्ण होत नसतील तर हातामध्ये पैसे टिकत नसतील तर नाईलाजाने कर्जाचे डोंगर वाढत चालले असतील तर या सर्व समस्यातून आज तुम्हाला सुटका मिळणार आहे या मंत्राच्या चमत्काराने तुमच्या आयुष्यात सुख शांती आणि समृद्धी ही येईल जो कोणी हा मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐकेल त्याच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ लागतील आज हा मंत्र जप करताना जी काही इच्छा तुम्ही मागाल ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे आणि अर्थातच आज नाही तर उद्या तुमची इच्छा पूर्ण होणार आहे स्वामी समर्थ महाराज स्वतः तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या मंत्राच्या रूपात भेटत आहेत तुम्ही आज जी काही इच्छा स्वामींकडे मागाल ती शंभर टक्के पूर्ण होईल तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यात यश मिळेल तुम्हाला जी गोष्ट अशक्य वाटत होती ती सहज शक्य होईल आज तुम्हाला या मंत्राच्या स्वरूपात एक मोठा आशीर्वाद प्राप्त होणार आहे या आशीर्वादाचा स्वीकार करा आणि आत्ताच हा मंत्र ऐकायला सुरुवात करा दैवी शक्तींनी परिपूर्ण असा हा मंत्र आहे या मंत्रांच्या शब्दात संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती सामावली गेली आहे संपूर्ण ब्रह्मांड आता तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तयार झालं आहे या आशीर्वादाने तुमच्या घरातील क्लेश दूर होतील आणि संपूर्ण कुटुंबावर स्वामींचा आशीर्वाद अखंड राहील नकारात्मक विचारांचा नाश होईल आणि सकारात्मक विचाराने आपण आपल्या इच्छा पूर्ण करू लागू आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त चौथे अवतार आहेत स्वामींच्या रूपात ब्रह्मा विष्णू आणि महेश यांची शक्ती सामावली आहे म्हणूनच आपल्या स्वामींना ब्रह्मांडाचे नायक असे म्हटले जाते आणि आज जो तुम्ही मंत्र ऐकणार आहात तो ब्रह्मांड नायकाचा आहे तुम्हाला या ब्रह्मांडातील शक्ती आकर्षित करायची असेल तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण करायच्या असतील आणि ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर आजचा हा मंत्र तुम्ही जरूर ऐका प्रिय स्वामी भक्तांनो आता आपण या मंत्र जपाला सुरुवात करत आहोत ओम श्री ब्रह्मांड नायक दत्तावतारी श्री स्वामी समर्थाय नम ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक ब्रह्माण्डनायकदत्तावतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि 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 श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ <Sýstas> श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारि स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तावतारी श्री स्वामी समर्थाय नमः